नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हची वारीची वाटा हा खास भाग। आपण मागच्या एपिसोडमध्ये जाणून घेतलं की ज्ञानेश्वरांच्या आधीपासूनच वारकरी संप्रदाय आणि वारीची प्रथा आहे, पण असं सुद्धा म्हटलं जातं की ज्ञानदेवी रचिला पाया। मग याचा नेमका अर्थ काय आहे हे आजच्या भागात समजून घेणार आहोत। निरूपणकार ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सरांकडून। सर, आपलं मनपूर्वक स्वागत आजच्या भागामध्ये। तर हे नेमकं काय आहे? हा जो आहे तो एक म्हणजे हे जे ज्ञानदेवी रचला पाय आहे हे एका अभंगातनं आलंय। म्हणजे तुकारामाच्या शिष्या बहिणाबाई यांनी वारकरी संप्रदायाचा इतिहास सांगणारा एक अभंग लिहिला, ज्याच्यामध्ये 4 चरणामध्ये सांगितलं। त्याच्यामध्ये काय सांगितलं की संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवी रचला पाया उभारिले देवालय। एक देवालयाचं रूपक घेऊन जनाबाई सांगतात। मग त्याच्यानंतर नामातयाचा किंकर तेने केला से विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, म्हणजे एकनाथ महाराज। तुका झाला से कळस भजन करा सावकाश, आणि बहिणी म्हणे फडकत ध्वजा निरूपण केले ओझा, असा तो अभंग आहे। म्हणजे बहिणाबाईचा तो अभंग आहे। तर ज्ञानदेवी रचला पाया आणि तुका झाला से कळस आपण बऱ्याच वेळेला ऐकत असतो। ज्ञानदेवाने रचला पाया आणि तुका झाला से कळस हे जे आहे, तर ज्ञानदेवाने पाया रचला म्हणजे काय, तर आपल्याकडे असं नाही, असं म्हणजे समजा एखादा धर्म संप्रदाय जर असेल तर आपण म्हणू शकतो की इस्लामची स्थापना मोहम्मद पैगंबरांनी केली, कारण मोहम्मद पैगंबरांना तो आदेश मिळाला आणि त्यांनी ते सांगितलं। अशा पद्धतीचं काय आहे का, किंवा कुराण मोहम्मद पैगंबराच्या आदेशावरून आलं, किंवा आपण बायबलमध्ये बघतो येशू हा त्यांचा धर्मसंस्थापक आहे, तसं काय आहे? तर तसं नाही। तर हा सुद्धा धर्मसंप्रदाय आहे वारकरी। धर्मसंप्रदाय असण्यासाठी 3 महत्त्वाच्या गोष्टी असाव्या लागतात। एक तर तुमचं आराध्य दैवत असावं लागतं, ते विठ्ठल आहे। त्याची आराधना करण्याची एक काहीतरी पद्धत, उपासनेची पद्धत असावी लागते, ती आपल्याकडे वारी आहे। म्हणजे त्या दोन्ही गोष्टी होत्या। परंतु ह्या सगळं म्हणजे त्या धर्मसंप्रदायाचं जे तत्वज्ञान आहे ते सांगण्यासाठी एक धर्मग्रंथ लागतो। जसा ख्रिश्चनांचा बायबल आहे किंवा मुस्लिमांचा कुराण आहे, प्रत्येक धर्माचा एक धर्मग्रंथ असतो। तसा वारकरी संप्रदाय हा जर धर्मसंप्रदाय असेल तर त्याचा धर्मग्रंथ कुठला, तर त्याचा धर्मग्रंथ आहे ज्ञानेश्वरी। ज्ञानेश्वराने तत्वज्ञानाचा पाया त्याला दिला, म्हणून ज्ञानेश्वर देवी रचला पाया असं म्हटलं गेलंय। म्हणजे हा जो पाया देणारा ग्रंथ आहे तो ज्ञानेश्वरी आहे, म्हणून ज्ञानेश्वरी ही वारकरी संप्रदायाचा वेद आहे। आणि तुकोबांच्या अभंगामध्ये त्याचं पुढचं रूप आलंय, म्हणून वेद आहे असं म्हटलं जातं। आता ही ज्ञानेश्वरी काय आहे, तर ज्ञानेश्वरी भगवद्गीतेवरचं भाष्य आहे। एक तर तुला मी सांगितलं की पांडुरंग हा अवतार आहे श्रीकृष्णाचा, त्यामुळे भगवद्गीतेवरचं भाष्य साहजिकच लोकांनी स्वीकारलं, म्हणून ती भगवद्गीतेची निवड केली। आणि भगवद्गीतेवरती भाष्य सांगताना महत्वाची गोष्ट म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी वेदांपेक्षाही भगवद्गीता श्रेष्ठ आहे असं मानलं। आता हे काय आहे आपण लक्षात घ्यायला पाहिजे। प्रत्येक आपल्याकडे धर्मग्रंथ कुठले समजले गेले, तर वेद समजले गेलेत आपल्या धर्मामध्ये, ज्यांना आपण श्रुती म्हणतो। श्रुती आणि स्मृती असे 2 भाग आपल्याकडे आहेत। श्रुती कुठल्या, तर वेद म्हणजे श्रुती, आणि स्मृती म्हणजे कुठली, तर पुराण वगैरे जे आहेत ते स्मृती, अधिक आपल्याकडे मनुस्मृती वगैरे याज्ञवल्क स्मृती अशा स्मृती आहेत ज्याच्यामध्ये नियम काही दिलेले आहेत, ती स्मृती। आणखीन भगवद्गीता ही सुद्धा त्याला स्मृती मानली गेली। कारण काय, हे जी श्रुती जे आहेत त्या श्रुती ह्या मुख्य, कारण काय त्या प्रत्यक्षामध्ये ऋषींना श्रुती म्हणजे वेद जे आहेत ते त्यांनी लिहिले नाहीत, तर त्या देवानी त्यांना त्याचं स्मरण दिलं की ऐकले, त्यांनी श्रुत केलं, म्हणजे ऐकले त्यांनी, आणखीन लोकांपर्यंत मांडले, म्हणून श्रुती तो देवाचा शब्द आहे। म्हणून वर्णन करताना असं म्हटलंय की भगवान शेषशाही झोपलेले आहेत आणि त्यांच्या निश्वासातनं, झोपलेल्या देवाच्या निश्वासातनं वेदांची निर्मिती झाली। हे काही ऋषीने केलेलं नाही, म्हणून श्रुती हा मूळ, कारण देवानेच दिलेला आहे, देवाच्या निश्वासातनं निवडून झाले, त्यामुळे त्याला आपण चॅलेंज करू शकत नाही असं, म्हणून तो वेद हे श्रुती आहेत। आता हे स्मृती जे आहेत त्याच्यामध्ये काही जे नियम दिलेत किंवा त्याच्यामध्ये आहेत, त्या नियमांना, श्रुतीच्या नियमांचा उल्लंघन करता येणार नाही। आपल्याकडे शास्त्र कसं येतं बद्दल, म्हणजे ह्या वेद आणखीन हे ज्या स्मृती आहेत ते आपला पूर्वीचा कायदा आहे, आपल्याकडचा कायदा येण्यापूर्वी। परंतु ज्या स्मृतीमधले नियम जे आहेत त्या नियमांना वेदांचा नियम मोडता येणार नाहीत। म्हणजे आपल्याकडे उदाहरण द्यायचं झालं तर आपली घटना आहे राज्यघटना, तर आपण म्हणू शकतो वेद हे राज्यघटना म्हणजे घटनेसारखे आहेत।
आणि इतर कायदे जे आहेत ते कायदे असे करता येत नाहीत की ते राज्यघटनेचं उल्लंघन करतील. बरोबर. म्हणजे इतर कायदे म्हणजे कोण स्मृतीमधले कायदे वगैरे आपण म्हणू शकतो. मूळ काय आहे तर राज्यघटना. तसं आपल्याकडे वेद हे मुख्य आणि ह्या स्मृती आहेत. परंतु भगवद्गीता ही सुद्धा एक स्मृती सांगितली गेली कारण ती व्यासाने सांगितली. असं म्हणून ती स्मृती ही मूळ नाही तर वेद हे मुख्य. वेदांचं सार भगवद्गीतेमध्ये आलंय परंतु भगवद्गीता मुख्य नाही. भगवद्गीतेचा अर्थ कुठनं लावायचा तर वेदांच्या रुचांप्रमाणे लावायचा. ज्ञानेश्वरांनी नेमकं उलटं केलं. काय केलं लक्षात घे. म्हणजे हे जे ग्रंथ प्रामाण्य आहे तर ज्ञानेश्वर माऊलीने असं म्हटलं की भगवद्गीता तर वेद हे भगवंताच्या निश्वासात निर्माण झाले. झोपलाय तो आलं म्हणजे निद्रिताचा गुरु असा शब्द त्यांनी वापरलाय. घोरतो ना माणूस झोपल्यानंतर त्या घोरण्यातनं निर्माण झाले असं ते म्हणतात. परंतु इथं प्रत्यक्षामध्ये श्रीकृष्णाने ते सांगितले म्हणजे देवाने स्वतःच सांगितलंय ना आणि ते जागेपणे सांगितलेलं आहे. मग महत्व कोणाला घोरलेल्या माणसाच्या काय झोपेत ना असं नव्हे तर तो प्रत्यक्षामध्ये भगवंताने प्रत्यक्ष अनुवादिला म्हणजे प्रत्यक्ष भगवंताने सांगितलं. म्हणजे व्यासाने सांगितलं याच्याकडे लक्ष न देता ज्ञानेश्वरांनी कुठल्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर हे श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे. आणि श्रीकृष्णाने सांगितलं श्रीकृष्ण भगवंताचे अवतार आहेत म्हणून भगवद्गीता ही वेदांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि ती मूळ आहे असं प्रतिपादन ज्ञानेश्वर माऊलीने करतात. मोरेसरांनी याच्याबद्दल सांगताना असं म्हटलंय म्हणजे ह्यांनी काय केलं तर ही या प्रामाण्याच्या क्षेत्रामधली कोपर्निकस क्रांती आहे. म्हणजे विज्ञानामध्ये जे पृथ्वी मध्य भागी आहे आणखी सगळे ग्रह फिरतात ही जी गोष्ट पूर्वीच्या बायबलपासून सगळीकडे आली त्याच्या विरोधी प्रतिपादन कोपर्निकसने केलं. आणि कोपर्निकसने सांगितलं की नाही तर सूर्यामध्ये आणखीन पृथ्वी फिरते. हा जो सिद्धांत कोपर्निकसने सांगितल्यामुळे सगळं विज्ञान बदललं. विज्ञानाचा पायाच बदलला ना कारण मूळ सिद्धांतच बदलला म्हणून त्याला कोपर्निकस क्रांती असं विज्ञानामध्ये म्हटलं जातं. तसं प्रामाण्याच्या क्षेत्रामध्ये ज्ञानेश्वर माऊलीने ही कोपर्निकस क्रांती केली असं आपण म्हणू शकतो. ही मुख्य प्रामाण्य कशाला तर भगवद्गीतेला म्हणजे वेदाच्या रुचीचा सुद्धा अर्थ लावायचा असेल तर भगवद्गीतेप्रमाणे तुम्ही लावा असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. म्हणून भगवद्गीतेने त्यांना वेदाच्या ठिकाणी त्यांनी तिथं त्याची प्रतिस्थापना केली. नामदेवरायाने हे नेमकं म्हटलंय की नामदेवरायाने असं म्हटलं की त्यांनी वेद केले फोल. आता ह्याच्यामध्ये त्यांनी काय काय साधलं तर वेदाध्ययन करण्याचा अधिकार स्त्रियांना नाही शूद्रांना नाही. म्हणून 3 वेद हा ज्ञानसंपन्न आहे परंतु त्यांनी ज्ञानेश्वर माऊली असं म्हटलंय तो कंजूस आहे कारण तो 3च वर्णाच्या कानाला लागला. संपन्न आहे परंतु कंजूस आहे. तर ही गोष्ट भगवद्गीतेच्या बाबतीमध्ये नाही. भगवद्गीता स्त्रिया सुद्धा वाचू शकतात सगळी शूद्र सुद्धा वाचू शकतात. ही एक क्रांती आपोआपच झाली. दुसरी गोष्ट त्यांनी असं केलं की मग पुढे काय झालं की म्हणजे भगवद्गीता वाचल्यानंतर आपल्याला धर्मग्रंथ मिळाला भगवद्गीतेच्या रूपामध्ये. पण भगवद्गीता ही संस्कृतमध्ये आहे. पुढच्या कालखंडामध्ये संस्कृत शिकण्यावरती सुद्धा बंधन आलं. म्हणजे स्त्रिया संस्कृत शिकत नसत आणखीन शूद्र सुद्धा संस्कृत शिकायला त्यांच्यावरती बंधन आलं. म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटतं की हे पुढच्या कालखंडामध्ये घडलेलं दिसतं. बरोबर. म्हणजे रामायणामध्ये सीता ही संस्कृतमध्ये बोलते संस्कृतच आहे ते काव्य किंवा महाभारतामधली द्रौपदी कुंती ह्या संस्कृतमध्ये बोलतात. पण रामायण महाभारतावरती पुढे जी नाटकं आली जी नाटकं आपण कालिदासाने किंवा ह्याने लिहिली त्याच्यामध्ये ह्या स्त्रिया आहेत त्या प्राकृतमध्ये बोलतात त्या संस्कृतमध्ये बोलत नाही. हे का कारण स्त्रियांना संस्कृतचा अधिकार नाही किंवा शूद्रांना संस्कृताचा अधिकार नाही. मग संस्कृत जर तुम्हाला अध्ययनाचा अधिकारच नसेल तर तुमचा धर्मग्रंथ तुम्हाला कळणार कसा तुमचा धर्मग्रंथ कोणता आहे हे कळणार कसं. म्हणजे मुक्ता साळवेची जी गोष्ट आहे ज्योतिराव फुलेंच्या त्या चरित्रामध्ये की मुक्ता साळवे नावाची विद्यार्थिनी ही सावित्रीबाईंकडे शिकत होती. तिचा निबंध आहे की देवबाप्पा माझा धर्मग्रंथ वाचण्याचा मला अधिकार नसेल तर माझा धर्म कुठला. बरोबर. तसं या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी नेमकं पुन्हा काय केलं तर भगवद्गीतेवरची जी टीका केली ती टीका मराठीमधनं केली. माझा मराठाची बोलू कौतुके अमृतातेही पैजे जिंके ऐसी अक्षरे रसिके मिळविणे असं ते म्हणतात. म्हणजे आणखीन एक नियम त्यांनी मोडला की आतापर्यंत भगवद्गीतेवरची सुद्धा जी भाष्य झालेली होती ती सगळी संस्कृतमध्येच होती.
संस्कृत सोडून भगवद्गीतेवरचं इतर भाषेतलं ज्ञानेश्वरी हे पहिलं भाष्य आहे. बरोबर. म्हणजे आधी तमिळमधनं झाले नाही, हिंदीमध्ये झाले नाही, तेलुगूमध्ये झाले नाही, कन्नडमध्ये आधीच्या भाषा आहेत परंतु त्याच्यामधनं झाले नाहीत. ज्ञानेश्वरांनी आणखीन एक नियम मोडला की मी लोकांच्या भाषेमध्ये ते सांगेन. म्हणजे त्या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो वेदांच्या जागी भगवद्गीता आणली आणि भगवद्गीतेच्या जागी ज्ञानेश्वरी आणली आणि त्याने असं सांगितलं की भगवद्गीतेचा सगळा अर्थ योग्य पद्धतीने ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की तो कितीचा व्यवस्थित आहे की मूळ काय आहे तुम्हाला कळणार नाही असं एवढं ते व्यवस्थित सांगितलेलं आहे. म्हणून राजाराम शास्त्री भागवताने असं म्हटलंय की आपल्या मराठी माणसाला वेदाची गरज नाही, ज्ञानेश्वरी आणि तुकोबांची गाथा हेच आमचे वेद आहेत. बरोबर. म्हणून या ठिकाणी त्याने नेमकं ही क्रांती केली. आणि हे असं करण्याचं कारण काय आहे की भगवद्गीतेच्या आधाराने त्याने त्याचा समतापर अर्थ लावला. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आधीच्या भाष्यकारांनी भगवद्गीतेचं भाष्य करताना समतापर अर्थ नाकारला, म्हणजे तो शंकराचार्यांपासून सगळ्यांनी नाकारलेला दिसून येतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी शंकराचार्यांपासून सगळ्या आचार्यांनी भगवद्गीतेवरती भाष्य केलेत, तशीच त्यांनी उपनिषदांवरती भाष्य केली आहेत, तशी ब्रह्मसूत्रावरती भाष्य केले आहेत. पण उपनिषद म्हणजे काय, वेदांचा अर्थ सांगणारी जो तत्वज्ञानात्मक भाग आहे. ज्ञानेश्वरांचं कुठलंही तत्वज्ञान त्या भागावरती भाष्य नाही. ब्रह्मसूत्रावरती सुद्धा त्यांनी वेदांचा अर्थ सांगणारे ब्रह्मसूत्र त्याच्यावरती भाष्य नाही. कारण काय, कारण भगवद्गीताच मुख्य आहे. भगवद्गीतेचा अर्थ सांगताना त्यांनी समतापर लावला. हे ज्ञानेश्वरांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि ज्ञानेश्वरांनी असं सांगितलं की तुम्ही एकदा भक्तीच्या मार्गामध्ये आल्यानंतर तुम्हाला मोक्षाचा अधिकार आहे. जो मोक्षाचा अधिकार स्त्रियांना आणि शूद्रांना नाकारलेला आहे इतर लोकांनी वेदांचा अर्थ लावताना, तो ज्ञानेश्वरांनी लावला. म्हणून हा गाभा आहे की समतापर तो अर्थ लावला आणि त्याच्यामध्ये आपल्याला ज्ञानेश्वरांनी अनेक क्रांत्या केलेल्या दिसतात. आपण पुढे बघत जाऊ की कशा कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये त्यांनी बदल केले की जे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते वारकरी संप्रदायाने स्वीकारले. आणि त्याच्यामध्ये त्यांनी भक्तीला महत्त्व देऊन, कर्ममार्गाला महत्त्व देऊन, भक्ती म्हणजे काय तर कर्ममार्गाने करायची, निष्काम कर्माने करण्याची भक्ती आहे, हे महत्त्व देऊन ज्ञानेश्वरांनी एक मोठा तत्वज्ञानाचा गाभा दिला वारकरी संप्रदायाला. म्हणून ज्ञानदेवे रचला पाया असं म्हटलं गेलं. हे ज्ञानदेवांचं ज्ञानेश्वरीतलं तत्वज्ञान सगळ्या संतांनी पुढे आपल्या अभंगातनं सांगितलंय. हे ज्ञानदेवे रचला पाया आहे असं आपण म्हणू शकतो. बरोबर. खूप छान पद्धतीनं आणि सोप्या भाषेत तुम्ही समजावून सांगितलं, त्याबद्दल आपले आभार. आणि आता आपण इथंच थांबणार आहोत, पण भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा वारीच्या वाटा कोकण 7 लाईव्हवर.